सिंधुदुर्ग दौऱ्यावर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी भेट दिली। यावेळी त्यांचं स्वागत करण्यात आलं। दीपक केसरकर यांच्याकडून राज्यमंत्री योगेश कदम यांचा विशेष सत्कार करण्यात आला। यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब, उपनेते संजय आंग्रे, अशोक दळवी, सचिन वालावलकर, तालुका प्रमुख बबन राणे, दिनेश कावडे आदींसह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।